ची निखिल यास भाऊ आणि वहिनीचे अनेक शुभ आशीर्वाद दे. तुझं कुशल विचारण्यासाठी असे पत्र लिहित आहे. तरी तू कसा आहेस हा प्रश्न विचारत नाही. तुला या डोळ्यांनी पाहिल्याशिवाय त्याचं उत्तर मिळणार नाही. तू हसशील, पण परवा स्वप्नात तुला मार लागल्याचं पाहिलं आणि जीव उरत कसा तू राहिलाच नाही. जीवाला जप. इथे तुझ्या वाटेकडे तुझ्या दादाचे डोळे लागलेले आहेत. तुझे उमेदीचे दिवस आणि आमचं बांडगुळ तुला वेढलेलं. असो, इकडचं रडगाणं राहू दे. परवा तुझ्या डॉक्टरांनी पाठवलेलं औषध सुधाने यांना दिलं. नाकातून पाणी वाहण्याचं प्रमाण त्याने कमी आहे, पण अजून धाप लागते. सुधाने परीक्षेत मार्क चांगले घेतले, तिला 2 शिकवण्या देखील मिळाल्यात. परवा मागच्या अंगणातले माड उतरवले, त्याचे 400 रुपये मारवाड्यांनी दिलं. तू इथे असतास तर हिशोबास बसला असतास. तसा श्रीसुद्धा हिशोबास पक्का आहे, पण लगेच डोक्यात राख घालतो. त्याची एकूण लक्षणं तुझ्यावरतीच आहेत. वेळ काढून गावाला फेरी मार. ठोसर साहेब गावाला कधी येणार का चौकशी कर. त्यांच्या गाडीने आलास तर तेवढेच पैसे वाचतील. सगळे पैसे इथे पाठवू नकोस, थोडे तुझ्या गाठीशी ठेव. पण वेळ काढून ये नक्की. तुला डोळ्यांनी पाहिलं की शिवाला अभिषेक करणार आहे. आमची काळजी करू नकोस. शाळेत फोन केलास तर शाळा सुटल्यावर कर, म्हणजे माधूला हाक मारता येईल. असो, पत्र इथेच थांबवते. तुझी दादा आणि सौ वहिनी.